गुड मॉर्निंग स्टूडेंट्स, आज आपण बेसिक प्रिन्सिपल्स ऑफ ऑर्गेनिक केमिस्ट्री या चॅप्टर मधील आयसोमेरिझम हा पॉइंट बघणार आहोत. द ऑर्गेनिक कंपाऊंड इट एक्झिट टू ऑर मोर कंपाऊंड हॅविंग सेम मॉलिक्युलर फॉर्म्युला इट इज कॉल्ड एज आयसोमेरिझम. दिस आयसोमेरिझम मीन्स ऑर्गेनिक कंपाऊंड्स इट एक्झिट इट प्रेझेंट टू ऑर मोर कंपाऊंड हॅविंग सेम मॉलिक्युलर फॉर्म्युला अँड सच कंपाऊंड्स आर नोन एज आयसोमर्स ऑफ इच अदर. देन दिस आयसोमेरिझम इट इज अ टू टाइप्स. One, it is a structural isomerism and second, stereo, that is space isomerism. Structural isomerism means same molecular formula but different structural formula. And stereo isomerism means same structural formula but different spatially arrangement of group. Then this structural isomerism, it is further classified into five types. One, it is a chain isomerism. Second, position isomerism. थर्ड फंक्शनल ग्रुप आयसोमेरिझम, फोर्थ मेटामेरिझम अँड फिफ्थ टॉटोमेरिझम. दि स्ट्रक्चरल फॉर्म्युला दॅट इज मोलिक्युलर फॉर्म्युला सेम बट स्ट्रक्चरल फॉर्म्युला डिफरंट इट इज अ फाईव्ह टाइप्स. अँड स्टेरिओ आयसोमेरिझम इट इज टू टाइप्स, जिओमेट्रिकल आयसोमेरिझम अँड ऑप्टिकल आयसोमेरिझम. नाव हियर वी विल डिटेल स्टडी अबाउट स्ट्रक्चरल आयसोमेरिझम. स्ट्रक्चरल आयसोमेरिझम मीन्स two or more compounds have same molecular formula and different structural formula. They are said to be structural isomerism of each other. Structural isomerism म्हणजे दोन किंवा दोन पेक्षा जास्त कंपाऊंड हे त्यांचे मोलिक्युलर फॉर्म्युला सेम असतात बट स्ट्रक्चरल फॉर्म्युला डिफरंट असतात. मोलिक्युलर फॉर्म्युला सेम बट स्ट्रक्चरल फॉर्म्युला डिफरंट इट इज कॉल्ड एज स्ट्रक्चरल आयसोमेरिझम. In this phenomenon, it is called as structural isomerism. See first, chain isomerism. Organic compound have same molecular formula, but different parent chain or different carbon skeleton. It is called as chain isomerism. Chain isomerism manje, organic compound have same molecular formula. Organic compounds are molecular formula same, but different parent chain or different carbon skeleton. Molecular formula same but त्या molecular formula मध्ये present असलेले carbon चे skeleton हे different असणार आहेत किंवा parent chain हे different असणार आहे. For example, first butane, molecular formula of butane C4H10. This molecular formula, this butane, it present different carbon skeleton. See first carbon skeleton CH3, CH2, CH3 and second CH3, CH3 and CH3. This is a two chain isomerism of each other. Molecular formula same but different parent chain or different carbon skeleton. Butane madhe ahet C4H10. हे आहेत ह्या ब्युटेनचे दोन आयसोमेरिझम की त्या आयसोमेरिझम मधील पॅरेंट चेन किंवा कार्बन स्केलेटन हे डिफरंट आहेत. इट इज कॉल्ड ॲज चेन आयसोमेरिझम. अनदर एक्झाम्पल पेंटेन C5H12. वी ड्रॉ हियर CH3CH2CH2CH2CH3. देन सेकंड CH3CH CH2CH3 अँड हियर CH3 अँड थर्ड आयसोमर्स CH3C, here CH3, CH3 and CH3. This is a three chain isomerism of these pentane. Molecular formula same but this carbon skeleton of all pentane it is different. It is a two examples of chain isomerism. Molecular formula same but parent chain or carbon skeleton different. Then second isomerism, structural isomerism, position isomerism. Organic compound having same functional group at different position on the parent chain, it is called as position isomerism. Position isomerism means organic compound having functional group same but position of this functional group is different on the parent chain. Position isomerism madhe ऑर्गॅनिक कंपाऊंड मधील फंक्शनल ग्रुप सेम असणार आहे पण त्या फंक्शनल ग्रुपची पोझिशन पॅरेंट चेन मध्ये वेगळी असणार आहे. फॉर एक्झाम्पल
ब्यूट टू एन ई एन ई एंड ब्यूट वन ई एन ई देयर मोलिकुलर फॉर्मूला सी फोर एच टे राइट हियर फर्स्ट सी एच थ्री सी एच डबल बॉन्ड सी एच सी एच थ्री इट इज कॉल्ड एज ब्यूट टू ई एन ई एंड सेकंड सी एच थ्री सी एच टू सी एच डबल बॉन्ड सी एच टू इट इज कॉल्ड एज ब्यूट वन ई एन ई दिस इज ए पोजिशन आयसोमेरिज्म. तर ह्या एक्झाम्पल मध्ये हा जो डबल बॉन्ड आहे तो असणार आहे फंक्शनल ग्रुप. ह्या दोन्हींमध्ये फंक्शनल ग्रुप सेम आहे पण ह्या फंक्शनल ग्रुपची पोजिशन पॅरेंट चेन मध्ये डिफरंट आहे. इट इज ए पोजिशन आयसोमेरिज्म. देन सेकंड एक्झाम्पल क्लोरोप्रोपेन दॅट इज सी थ्री एच सेवन सी एल. फर्स्ट एक्झाम्पल सी एच थ्री सी एच टू सी एच टू सी एल अँड सेकंड सी एच थ्री सीएल इट इज ए वन क्लोरोप्रोपेन एंड इट इज ए टू क्लोरोप्रोपेन. हियर मोलिक्युलर फॉर्म्युला सेम फंक्शनल ग्रुप सेम बट पोजिशन ऑफ दिस फंक्शनल ग्रुप इज डिफरंट ऑन दिस पॅरेंट चेन. तर ह्या पॅरेंट चेन मध्ये क्लोरिन आहे फर्स्ट कार्बनला. सेकंड आयसोमेरिझम मध्ये क्लोरिन आहे सेकंड कार्बनला. इट इज कॉल्ड एज पोजिशन आयसोमेरिझम. फंक्शनल ग्रुप सेम मोलिक्युलर फॉर्म्युला सेम बट डिफरंट पोजिशन ऑफ फंक्शनल ग्रुप ऑन पॅरेंट चेन. देन थर्ड स्ट्रक्चरल आयसोमेरिझम फंक्शनल ग्रुप आयसोमेरिझम. फंक्शनल ग्रुप आयसोमेरिझम मीन्स कंपाउंड्स हॅव सेम मोलिक्युलर फॉर्म्युला बट डिफरंट फंक्शनल ग्रुप. इट इज कॉल्ड एज फंक्शनल ग्रुप आयसोमेरिझम. कंपाउंडचं मोलिक्युलर फॉर्म्युला सेम आहे बट त्या कंपाउंड मध्ये फंक्शनल ग्रुप डिफरंट आहे. इट इज कॉल्ड एज फंक्शनल ग्रुप आयसोमेरिझम. फर्स्ट एक्झाम्पल इथर अँड अल्कोहोल. तर ह्या इथर अँड अल्कोहोलचा मोलिक्युलर फॉर्म्युला सेम आहे पण त्या मोलिक्युलर फॉर्म्युलामध्ये जो फंक्शनल ग्रुप प्रेझेंट आहे तो असणार आहे डिफरंट. फॉर एक्झाम्पल इथर हा आहे सी एच थ्री ओ सी एच थ्री अँड सेकंड अल्कोहोल असणार आहे सी एच थ्री सी एच टू ओ एच. तर ह्यामध्ये इथर आणि अल्कोहोल इट इज ए मिथॉक्झी मिथेन. हा इथर आहे मिथॉक्झी मिथेन आणि हा अल्कोहोल आहे इथॅनॉल. तर ह्या मिथॉक्झी मिथेन अँड इथॅनॉलचा मोलिक्युलर फॉर्म्युला सेम आहे पण त्या मोलिक्युलर फॉर्म्युलामध्ये प्रेझेंट असलेला ऑक्सिजन हा डिफरंट फंक्शनल ग्रुपमध्ये प्रेझेंट आहे. ह्यामध्ये ऑक्सिजन प्रेझेंट आहे इथर टाईपमध्ये तर ह्यामध्ये ऑक्सिजन प्रेझेंट आहे अल्कोहोलमध्ये. देन सेकंड एक्झाम्पल ऍसिड अँड इस्टर. फॉर एक्झाम्पल सी थ्री एच सिक्स ओ टू. हिअर सी एच थ्री सी एच टू सी ओ ओ एच इट इज ए ऍसिड अँड सेकंड सी एच थ्री सी ओ ओ सी एच थ्री इट इज ए इस्टर. हिअर मोलिक्युलर फॉर्म्युला सेम बट दिस ऑक्सिजन इट अटॅच टू डिफरंट फंक्शनल ग्रुप डिफरंट पोझिशन. हिअर सी एच थ्री सी एच टू सी ओ ओ एच दिस फंक्शनल ग्रुप इट प्रेझेंट इन डिफरंट पोझिशन दॅट इज सी एच थ्री सी ओ ओ सी एच थ्री. मोलिक्युलर फॉर्म्युला सेम बट फंक्शनल ग्रुप डिफरंट. हिअर फंक्शनल ग्रुप इज ऍसिड हिअर फंक्शनल ग्रुप इज इस्टर. इट इज कॉल्ड एज फंक्शनल ग्रुप आयसोमेरिझम. सेम मोलिक्युलर फॉर्म्युला बट डिफरंट फंक्शनल ग्रुप. देन नेक्स्ट मेटामेरिझम. कंपाउंड्स विथ सेम मोलिक्युलर फॉर्म्युला सेम फंक्शनल ग्रुप बट हॅविंग अनइक्वल डिस्ट्रीब्युशन ऑफ कार्बन ॲटम ऑन आयदर साइड ऑफ फंक्शनल ग्रुप इट इज कॉल्ड ॲज मेटामेरिझम. मेटामेरिझम म्हणजे ऑर्गॅनिक कंपाऊंडचा मोलिक्युलर फॉर्म्युला सेम त्यामधील फंक्शनल ग्रुप सेम बट अनइक्वल डिस्ट्रीब्युशन ऑफ कार्बन ॲटम ऑन आयदर साइड ऑफ फंक्शनल ग्रुप. त्या कंपाऊंडमध्ये जो फंक्शनल ग्रुप प्रेझेंट असणार आहे त्या फंक्शनल ग्रुपच्या साईडला कार्बनचं डिस्ट्रीब्युशन हे अनइक्वल असणार आहे. मोलिक्युलर फॉर्म्युला सेम फंक्शनल ग्रुप सेम बट अनइक्वल डिस्ट्रीब्युशन ऑफ कार्बन ॲटम ऑन आयदर साइड ऑफ फंक्शनल ग्रुप ऑन बोथ साइड ऑफ फंक्शनल ग्रुप. फॉर एक्झाम्पल फर्स्ट इथॉक्झी इथेन अँड मिथॉक्झी प्रोपेन. मोलिक्युलर फॉर्म्युला सी फोर एच टेन ओ. फर्स्ट इथॉक्झी इथेन दॅट इज सी एच थ्री सी एच टू ओ सी एच टू सी एच थ्री.
and methoxypropane means CH3O. CH2, CH2, CH3. This is both metamerism of each other. Here molecular formula same. This functional group is same, but unequal distribution of this carbon atom on this either side of functional group. तर हा आहे इथर की ज्या इथरचा मॉलिक्युलर फॉर्म्युला सेम आहे. ह्यामधील फंक्शनल ग्रुप सेम आहे. हे दोन्ही आहेत इथर की त्याचा फंक्शनल ग्रुप आहे सीओसी, पण ऑक्सिजनला अटॅच झालेले कार्बन ऍटम, दोन्ही साईडचे कार्बन ऍटम हे डिफरंट डिस्ट्रीब्युशन मध्ये आहेत. हिअर अनइक्वल डिस्ट्रीब्युशन ऑफ कार्बन ऍटम ऑन आयदर साईड ऑफ दिस फंक्शनल ग्रुप. तर ह्या साईडला आहेत दोन कार्बन, इकडे आहेत दोन कार्बन. सेकंड आयसोमेरिझम मध्ये ह्या ऑक्सिजनच्या साईडला आहे एक कार्बन, तर ह्या ऑक्सिजनच्या साईडला आहे तीन कार्बन. हिअर अनइक्वल डिस्ट्रीब्युशन ऑफ कार्बन ऍटम ऑन आयदर साईड ऑफ फंक्शनल ग्रुप, इट इज कॉल्ड एज मेटामेरिझम. वी सी सेकंड एक्झाम्पल, पेंटेन 2-ONe अँड पेंटेन 3-ONe. मोलिक्युलर फॉर्म्युला C5H10O. राईट, हिअर स्ट्रक्चर फर्स्ट CH3CO, CH2CH2CH3 अँड सेकंड CH3CH2C(O)CH2CH3. इट इज अ पेंटेन 2-ONe अँड दिस इज अ पेंटेन 3-ONe. मोलिक्युलर फॉर्म्युला सेम, फंक्शनल ग्रुप सेम. ह्यामध्ये फंक्शनल ग्रुप आहे सीओ, बट अनइक्वल डिस्ट्रीब्युशन ऑफ कार्बन ऍटम ऑन आयदर साईड ऑफ दिस फंक्शनल ग्रुप. तर ह्या सीओच्या इकडे आहे एक कार्बन, इकडे आहे तीन कार्बन. सेकंड स्ट्रक्चरमध्ये सीओच्या एका साईडला आहे दोन कार्बन, सेकंड साईडला आहे दोन कार्बन. दिस इज अ अनइक्वल डिस्ट्रीब्युशन ऑफ कार्बन ऍटम ऑन दिस साईड ऑफ फंक्शनल ग्रुप. This term it is called as metamerism. Metamerism means molecular formula same, functional group same, but unequal distribution of carbon atom on both side of functional group. The next type of structural isomerism, that is tautomerism. Tautomerism means same compounds it exhibit mixture of two or more structurally distinct molecule which are rapid equilibrium with each other, it is called as tautomerism. Tautomerism म्हणजे compound it exhibit mixture of two or more form. एक compound हा दोन किंवा दोन पेक्षा जास्त structure मध्ये present आहे, and this structure, this mixture, it is rapidly equilibrium with each other. This one form, one mixture, it is rapidly convert into second mixture, it is called as tautomerism. The interconverting isomers are called as tautomerism. That is, one form, it is easily convert into second form. This second, it is back convert into, rapidly convert into first form, it is called as tautomerism. For example, protons, H plus, it shift one atom to another atom in molecule. एखाद्या कंपाऊंड मधील हायड्रोजन हा एका ऍटम पासून दुसऱ्या ऍटम मध्ये जर शिफ्ट होत असेल तर तो असणार आहेत एकमेकांचे टॉटोमेरिझम. फॉर एक्झाम्पल किटो इनॉल टॉटोमेरिझम. तर ह्यामध्ये आपण बघणार आहोत दिस किटो इट इज कन्वर्ट इन टू इनॉल. तर हा सीओचं कन्वर्जन हे रॅपिडली अल्कोहोल मध्ये होणार आहे. दिस इज अ किटो इनॉल टॉटोमेरिझम. फॉर एक्झाम्पल दिस कार्बन कार्बन डबल बॉन्ड एंड हियर कार्बन, हियर सॉरी दिस हायड्रोजन एंड दिस कार्बन कार्बन डबल बॉन्ड एंड दिस कीटोन, इट इज अ कीटोन फॉर्म. दिस कीटोन इट इज रॅपिडली कन्वर्ट इन टू इनॉल फॉर्म, दॅट इज दिस हायड्रोजन फ्रॉम दिस अल्फा कार्बन इट इज शिफ्टेड टू दिस कार्बन. देन हियर फॉर्म, हियर फॉर्म कार्बन कार्बन डबल बॉन्ड एंड दिस ऑक्सिजन इट इज कन्वर्ट इन टू OH, इट इज कॉल्ड एज इनॉल फॉर्म. हियर प्रोटॉन इज शिफ्ट वन कार्बन टू सेकंड कार्बन, देन हियर फॉर्मेशन ऑफ कार्बन डबल बॉन्ड कार्बन एंड दिस कार्बन डबल बॉन्ड ऑक्सिजन इट इज कन्वर्ट इन टू कार्बन सिंगल बॉन्ड OH, दॅट इज हियर किटो इनॉल टॉटोमेरिझम.
दिस कीटो इट इज रैपिडली इंटरकन्वर्टेबल इंटू इनॉल एंड बैक दिस इनॉल इट इज अगेन रैपिडली इंटरकन्वर्ट इंटू कीटो. फॉर एग्जाम्पल हियर वी सी CH3CO CH3. This CH3COCH3, it is easily convert, that is this CO, it is easily convert into alcohol. One hydrogen from this carbon, it shift here and it go to this oxygen atom, that is here formation of CH3, this carbon double bond oxygen, it convert into OH, and this carbon single bond, it convert into carbon double bond. It is a keto, it is a enol. This term, it is called as tautomerism. Same compound exit two or more structural destruct molecule which are rapidly interconvertible into each other. It is called as tautomerism. We see once again summary of the structural isomerism. Structural isomerism means molecular formula same but structural formula different, and it give five types of isomerism. First, chain isomerism means different carbon skeleton. Position isomerism means same functional group at different position. Third, functional group isomerism, molecular formula same but different functional group. Third, tautomerism, same molecular formula, same functional group but unequal distribution of group around the carbon atom. And last, tautomerism. This tautomerism, this one form, it is rapidly interconvertible into another form. This two form, it is a tautomerism of each other. This is a structural isomerism. And this isomerism, it gives second type. Isomerism's a second type are stereoisomerism. This stereoisomerism, it again two types. One, it is a geometrical isomerism and second optical isomerism. Geometrical isomerism means molecular formula same, structural formula same but different in spatially arrangement of group across carbon-carbon double. Geometrical isomerism madhe compounds molecular formula same asto, structural formula same asto but the carbon-carbon double bond la attach aslele group he different position la astat. For example, cis-trans isomerism. We see here this carbon double bond carbon, here attach CH3 CH3, and here attach here EH and here CH3, and second CH3 double bond C hydrogen. Here molecular formula same, this structural formula same but spatially arrangement of this group around this carbon atom is different. It is called as trans isomerism because this CH3 and hydrogen is opposite to this carbon-carbon double bond, and it is a cis isomerism because this CH3 and both hydrogen are same side of this carbon-carbon double. And second, optical isomerism. Same molecular formula, same structural formula but it is a non-superimposable mirror image with each other. Molecular formula same, structural formula same but it is a non-superimposable mirror image of each other. And in optical isomerism, it present asymmetrical chiral carbon. Here present asymmetrical chiral carbon. For example, lactic acid. This is a COOH, COH, H and CH3. Molecular formula same, structural formula same but it is a non-superimposable mirror image with each other. This is a both non-superimposable mirror image with each other. It is called as D-lactic acid and it is a L-lactic acid. तर हे दोन आहेत एकमेकांचे ऑप्टिकल आयसोमेरिझम, की ह्या दोन्हींमधील OH एंड हायड्रोजनची पोझिशन ही मिरर इमेज नुसार अपोजिट असणार आहे. तर हा असणार आहे डी लॅक्टिक ऍसिड बिकॉज दिस OH इज राईट साइड, इट इज एल लॅक्टिक ऍसिड, दिस OH इट इज ए लेफ्ट साइड. एंड ऑप्टिकल आयसोमेरिझम, इट प्रेझेंट असिमेट्रिकल कायरल कार्बन, दॅट इज दिस सेंट्रल कायरल कार्बन, इट अटॅच टू फोर डिफरंट ग्रुप.
इट इज ए ऑप्टिकल आइसोमेरिज्म. तर हे झाले स्टेरिओ आइसोमेरिझमचे दोन टाइप्स, एक जॉमेट्रिकल अँड सेकंड ऑप्टिकल आइसोमेरिझम. तर आज आपण इथं आयसोमेरिझम म्हणजे काय, त्या आयसोमेरिझमचे दोन मेन टाइप, दॅट इज दिस आयसोमेरिझम इट इज डिवाइडेड इन टू, इट क्लासिफाइड इन टू स्ट्रक्चरल आयसोमेरिझम अँड स्टेरिओ आयसोमेरिझम, हे बघितलेलं आहे. त्याचबरोबर स्ट्रक्चरल आयसोमेरिझमचे जे काही पाच टाइप आहेत, ते पाच टाइप अँड त्यांचे काही एक्झाम्पल आपण इथं बघितलेले आहेत.